आपल्याकडे तो आयटम हा केशरचा दूध केशरचा दूध केलो गे पाणी काय पाणी गरम आहे काय साधा येता वास ए आदू आदू बोले नाही नाही आदू बोले आदू थंड असतं ए बसा बसा गरमच होया कसं शेका होया मरे ए खाली बसा रे थंड आहे थंड होया थंड नको घराकडे हा 5 पार्सल कर अक्षय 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 हो काउंटर काउंटर आले त्याला गरम आहे तू येतो ना हा पेदो जो दाखवून नाही करणार बरोबर एक पेला तर मग बरोबर आहे ना सुचल्या सगळा गोर जाऊ आहे सुचल्या सगळा गोर जाऊ आहे काय घे चल घे आदू घे पहिली डिश असं मी खाऊ हा चल चल क्राईम पार्टनर आदेश कांबळे बाकीचे घरात नेऊ काय आयटम एकदम गरम गरम आणि एकदम झकास घशाक घशाक एकदम घसो सर्दी असली ना ते एकदम यांनी बल बंद किती केलंय ए सकाराम बल किती बंद केलं चाय गरम ए बस ए खायचे बस बसन पी ए आदो सोनो ते घेऊन ये अक्षय भरतो एका विचारू नाही रे एक आला? मोठ्या घुम्याची सम्यक दे मरे सम्यक घे अरे घे मी म्हटलं थंड तर काय सांगतोय आईस्क्रीम थंड नको म्हणाला रे हे मागसून करता देवाच्या पुरे नको घे इजाक दी तुझ्या रडलं काय खावतो ते का दाखव तरी मला खाऊन तरी बो अरे गरम हा गरम ए बाबा हो भाऊजी पुढच्या तुझ्याकडे भजन केव्हा आता 5 दिवशी